जर भावना तुमच्या मनात आज रात्री शेतात काम करीत असतील तर भावना ही लाईट नक्की घेऊन द्या त्यांना. तर कसं काय पब्लिक स्वागत तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आपण निघालो होतो पेट्रोल टाकायला गाडीत आपल्या. तर पेट्रोल आपले 108 वर होतं, डायरेक्ट आता 112 वर गेलेले पेट्रोल. तर पेट्रोल टाकून आपण डायरेक्ट आलतो किराणा घ्यायला. तर किराणा घेऊन आपण घरी निघालो होतो. तेवढं आपल्या अर्जंट पण आलता म्हणे लवकर या घरी, कारण आपल्या नवीन घरी ना माणूस आलता दरवाजा नीट करायला, त्याचे थोडे वादबीत झाले, थोडे मॅटर झालता. तर मॅटर बिटर क्लोज करून आपण डायरेक्ट आलतो शुभकडे. शुभ म्हटलं चल उन्हा खेळू, बोर होते. तर उन्हा खेळून झाल्यानंतर आपली रात्री झाली, तेव्हा आपण म्हटलं चला थोडं क्रिकेट खेळू. क्रिकेट खेळू झाल्यानंतर आपल्या परत आलता अभिषेक. आम्ही म्हटलं चला आपल्या पिंपळगाव थोडं एक काम आहे, तेवढं काम बिम करून येऊ. तर तुम्ही म्हणतो लाईट दाखव सोडून बाकीचं जास्त बोलू राहिला. 2च मिनिटात भावून दाखवतो. मोटर चालू करायचं, मोटर कळंबायचं, कारण की अंधार इतका असायचा ना बेकार. त्यामुळे मी मागवले रिअल सिटी सेंटर भावने स्वतः सलग चलती किती वेळा लावून ठेवा. जर भावना तुमचा मोबाईल स्विच ऑफ झाल्यानंतर भावना इमर्जन्सी पॉवर बँक पण देतं. त्याचबरोबर भावना 2 किलोमीटरची लाईट आहे आणि 7000 mAh ची बॅटरी सुद्धा देतं. तुम्हाला पण रिअल सिटी सेंटर घ्यायची असेल तर भावना याची किंमत फक्त 1300 रुपये आणि ती तुम्हाला कोणत्या पण इलेक्ट्रिक शॉपमध्ये भेटून जाईल. पण वाट कसली बात आता लवकर जाऊन आपली रिअल थार पॉवर खरेदी करा.